नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत उपवासाची साबुदाण्याची खीर। काही ठिकाणी याला साबुदाण्याची पेच पण म्हणतात। तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे। तर साहित्यामध्ये आपण काय घेतलं, हे साबुदाणे आहेत। हे मी 1 वाटी साबुदाणे घेतले। साधारण मी ही वाटी वापरली आहे, जरा छोटी वाटी आहे माझी। तर ते 1 वाटी साबुदाणे मी स्वच्छ धुवून घेतले आणि रात्री पाण्यात भिजत घातले। पण मी याच्यात 1 वाटी साबुदाणे असतील तर मी इथं 2 वाटी पाणी वापरलंय साबुदाणा भिजवण्यासाठी। तर खिचडीसाठी जो साबुदाणा असतो तर त्याला एक कमी पाणी लागतं, कारण तो मोकळी व्हायची असते खिचडी म्हणून। पण याच्यात तसं काही हे नाही, याच्यात जास्त पाणी गेलं तरी चालेल। मी इथं 2 वाटी पाणी वापरलंय। तर हा मी रात्रभर भिजवलेला साबुदाणा आहे। त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे तूप 1 चमचा, 1 वाटी साखर वापरते मी, काही ड्रायफ्रुट्स घेतलेत मी, अर्धा लिटर दूध आहे आणि वेलची पूड आहे। इथं मी कढई घेतली, याच्यामध्ये मी पाणी गरम करत ठेवलंय। माझे 1 वाटी साबुदाणा होता, तर त्याच वाटीने मी इथं 6 वाटा पाणी घेतलंय आणि ते व्यवस्थित मी गरम करून घेतलंय। तर पाणी चांगलं गरम झालं की मग आपण याच्यात हा जो साबुदाणा आहे तो घालायचा। चला, आता सगळा साबुदाणा मी या पाण्यात घालून घेतलाय। गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवली आहे मी आणि ह्या पाण्यामध्ये हा साबुदाणा जवळजवळ 10 मिनिटं आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे। झाकण लावण्याची गरज नाहीये, पण गॅस मीडियम ठेवून हा आता आपण व्यवस्थित चांगला आधी पाण्यामध्ये हा साबुदाणा शिजवून घेऊया। चला, आता आपले 10 मिनिटं झालेली आहेत। मंद गॅसवर मी हे जे साबुदाणे आहेत ते व्यवस्थित शिजवून घेतलेत। तुम्ही बघू शकता साबुदाणे छान शिजलेत, पूर्णपणे ट्रान्सपरंट झालेत। तर आता आपण याच्यामध्ये हे दूध घालूया। मी इथं अर्धा लिटर दूध वापरलंय आणि इथं मी बारीक साबुदाणा वापरलाय। त्याच्याऐवजी तुम्ही मोठा साबुदाणा पण वापरू शकता, पण बारीक साबुदाण्याची खीर खूप छान लागते आणि छान दिसते सुद्धा। तर आता हे दुधामध्ये आपण थोडं व्यवस्थित अजून 5 मिनिटं हे शिजवून घेऊया। हे बघा, आता दूध घातल्यानंतर एक व्यवस्थित उकळी आली आहे, तुम्ही बघू शकता। मस्तपैकी अशी एक उकळी येऊ द्यायची आणि नंतर मग आपण याच्यामध्ये ही जी साखर आहे ती घालूया, वेलची पूड आणि हे ड्राय फ्रुट्स ते पण घालूया आणि तूप। आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आणि अजून एक याला उकळी येऊ द्यायची। एकत्र करून झाल्यावर मी याला एक आता उकळी येऊ देते। चला, आता याला छानपैकी अशी उकळी आलेली आहे बघा, व्यवस्थित मस्तपैकी। मस्त अशी आपली ही साबुदाण्याची उपवासाची खीर तयार झालेली आहे। इथं जे मी दूध वापरलंय ते मी तापून थंड केलेलं दूध वापरलंय। तुम्ही कुठलंही वापरा, म्हशीचं वापरा, गाईचं वापरा, पण ते तापून थंड केलेलं, कच्चं दूध नाही वापरायचं। मी आता गॅस बंद करते आणि तुम्हाला काढून दाखवते खीर। चला, आता आपली मस्तपैकी अशी उपवासाची साबुदाण्याची खीर किंवा साबुदाण्याची पेच तयार झालेली आहे। खूप छान दिसते बघा, एकदम झटपट होणारी रेसिपी आहे जर साबुदाणा भिजवलेला असेल तर। तुमचा जर उपवास असेल तर ह्या उपवासाला तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते। माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।